नेक्स्ट ऍक्ट हिंदू लॉज मध्ये आपण कव्हर करूया आता हिंदू मॅरेज ऍक्टच्या नंतर हिंदू स्पेशल मॅरेज ऍक्ट आपल्याला इथे कव्हर करायचा आहे. ठीक आहे. स्पेशल मॅरेज ऍक्ट आपण हिंदू ऍक्ट कव्हर केलेला आहे. त्यानंतर स्पेशल मॅरेज ऍक्ट, पारसी मॅरेज ऍक्ट हे सगळे ऍक्ट्स आपल्याला कव्हर करायचे आहेत. काही रेकॉर्डिंग्स मी ऑलरेडी पण दिलेले आहेत, तरी पण डीपली कव्हर करूया. या वीकमध्ये हे सगळे ऍक्ट संपून जातील. त्याच्यानंतर बाकीच्या ऍक्ट्सकडे वळूया. जसं तुमच्या आत्ता लक्षात आलेलं आहे की मेन्सचं प्रिपरेशन मी तुम्हाला मटेरियल ऑलरेडी देत आहे आणि देणं सुरू आहे. मेन्सचं मटेरियल मी याच्यासाठी दिले की तुम्हाला या एक्झामवरून आणि मागच्या फॅमिली कोर्टाच्या एक्झामवरून कळलं असेल की मेन्स एक्झामिनेशनसाठी कुठल्याही प्रकारे वेळ दिला जात नाही. तुम्हाला आधी मेन्स आणि प्रिलिम्स या दोन्हीही याचं एकंदरीत करावं लागतं प्रिपरेशन. तुम्ही म्हणाल की मला आत्ताच सगळं करायचं, तर डीजेचा सिलेबस जर बघितला तर 2-3 वर्षाचा हा सिलेबस आहे. याची मेहनत आपल्याला करावी लागते, ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्यात आधी आपल्याला मेन्सचं मटेरियल कलेक्ट करणं गरजेचं असतं. त्यानंतर आपण प्रिलिम्सला जाऊ शकतो. पण ह्या सगळ्या एक क्रायटेरिया जर बघितला तर 2 वर्षाचा तुम्हाला वेळ लागतो. तुम्ही म्हणाल मी आजच सुरू करतो प्रिपरेशन आणि आजच होतं, असं होऊ शकत नाही, कारण सिलेबसच तेवढा आहे, नो दॅट. आणि लेवल पण त्या प्रकारची आहे या एक्झाममध्ये. सो प्लीज थोडंसं पेशन्स इथे ठेवावे लागतात. आता 8ही दिवस झाले रिझल्ट लागलेला नाही. 8 ते 10 दिवसात रिझल्ट लागल्यानंतर लगेचच 16 मार्च ही तुम्हाला मेन्स एक्झामिनेशनची तारीख दिली आहे. याचा अर्थ असा असतो की तुम्ही ऑलरेडी प्रिपरेशन करून राहा. ठीक आहे. सो तुम्हाला लक्षात आलं असेल की वेळ भेटत नाही. त्यानंतर पुढे येऊया आता आपण इथे स्पेशल मॅरेज ऍक्टवर. स्पेशल मॅरेज ऍक्ट हा एक्झॅक्टली स्पेशल मॅरेज ऍक्ट म्हणजे काय? आपल्याकडे हिंदू मॅरेज ऍक्ट आहे, मुस्लिम मॅरेज ऍक्ट आहे, पारसी मॅरेज ऍक्ट आहे, वेगवेगळे आपल्याकडे मॅरेजेस ऍक्ट आहेत. पण हा स्पेशल मॅरेज ऍक्ट कशासाठी दिला आणि कुठल्या जाती धर्मांना स्पेशल आहे का? तर नाही. स्पेशल मॅरेज ऍक्ट मीन्स सर्व जाती धर्मांना हा ऍक्ट जो आहे तो सारखा आहे. ज्यांनीही इंटरकास्ट केलं, कोणी एक स्पाऊस पैकी मॉमेडियन असेल आणि दुसरा हिंदू असेल किंवा इंटरकास्ट असेल कुठल्याही प्रकारे आणि तुम्हाला जर मॅरेजचे प्रोव्हिजन यूज करायचे आहे तर तुम्ही एका प्रकारे यूज करू शकत नाही. तुम्हाला स्पेशल मॅरेज ऍक्ट नुसारच इथे जे काही आहे ते डायव्होर्स किंवा मॅरेज रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. ठीक आहे. एकदा तुमचं जर हिंदू मॅरेज ऍक्ट झाला असेल तर हा ऍक्ट तुम्हाला खूप सोपा जातो. So, an act to provide a special forms of the marriage in certain cases from the registration of such and certain others marriage and for divorce. हा ऍक्ट जो आहे तो अदर मॅरेजेस आणि डायव्होर्सला लागू होतो. अदर मॅरेजेस रजिस्ट्रेशन मीन्स जे की इंटरकास्ट मॅरेजेस आहेत. त्यानंतर पुढे येऊया प्रिलिमिनरी मध्ये शॉर्ट टायटल एक्सटेन्शन कमेन्समेंट. सो दिस ऍक्ट मे बी कॉल्ड द स्पेशल मॅरेज ऍक्ट 1954 चा हा कायदा आहे. इट एक्सटेंड टू द होल ऑफ इंडिया एक्सेप्ट द स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीर. काय म्हटलंय? जम्मू अँड काश्मीरला लागू होत नव्हता. अँड अप्लाइज ऑल्सो टू द सिटीजन ऑफ इंडिया डोमिसाइल्ड इन द टेरिटरीज टू विच द एक्सटेंड हू आर इन द स्टेट ऑफ जम्मू अँड काश्मीर. It shall come into force on such a date as the central government may by notification in the official gazettes appoint. काय म्हटलंय? जेव्हाही सेंट्रल गव्हर्नमेंटनी जी डेट दिली त्या डेटला हा अस्तित्वात आला, अंमलात आला. आता डेट्स वगैरे इतके सोपे प्रश्न आहेत, विचारत नसतात. ठीक आहे. आता डेफिनेशन्स आपल्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत. सगळ्यात महत्वाची डेफिनेशन आहे डिग्रीज ऑफ प्रोहिबिटेड रिलेशनशिप्स. आपण आधीही बघितला हिंदू मॅरेजमध्ये व्हॉट इज डिग्रीज ऑफ प्रोहिबिटेड रिलेशनशिप्स. जसं हिंदू मॅरेज ऍक्ट काही रिलेशन्सला लग्न करण्यासाठी किंवा काही रिलेशन्सला इथे प्रोहिबिट करतो. कुठल्या प्रकारे प्रोहिबिट करतो की तुम्ही लग्न करू शकत नाही. कोणत्या प्रकारचे? लाईक भाऊ बहीण, आपण बघितला तो चार्ट पूर्ण. ठीक आहे की नाही? तर मग आता इथे सुद्धा तेच आहे. इव्हन स्पेशल मॅरेज जरी असेल बट इंटरकास्ट मधलं जरी असेल मॅटर करणार नाही. बट नात्यात येत आहात तुम्ही तर इथे लग्न करू शकत नाही. So degrees of the prohibited relationships. A man and any of the person mentioned in part first of the first schedule and women and any of the persons mentioned in part second of the said schedule as within the degree of prohibited relationship. समोर काही पार्ट्स दिलेले आहेत तुम्हाला. त्या पार्ट्स मध्ये पार्ट फर्स्ट आणि पार्ट सेकंड मधले जे विमेन आणि मेन आहे हे प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येतात. ते आपण पार्ट मध्ये बघूया की कोण कोण प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येतं
आणि कोण इथे लग्न करू शकत नाही. आताचा जो तुमचा पेपर झालेला आहे, एक्झाम झालेली आहे, आता स्पेशल मॅरेज ऍक्ट आपण बघतोय. तर लक्षात घ्या की तुम्हाला मी ऑलरेडी क्वेश्चन्स पेपर प्रोव्हाइड केलेले आहे. त्या क्वेश्चन्स पेपर मधून किती प्रश्न, कुठल्या प्रकारचे प्रश्न आलेले आहे स्पेशल मॅरेज ऍक्टचे, हे तुम्हाला इथे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जर आताच्या पेपरला तुम्हाला स्पेशल मॅरेज ऍक्टवर प्रश्न आला होता, मी लेक्चर तर दिलं होतं पण तरीही तुम्हाला नसेल आलं त्याचं उत्तर, तर आता प्रॉपरली लक्षात द्या. मी पुन्हा हे लेक्चर घेते. याचं कारण असं की यस, मी रेकॉर्डेड तुम्हाला दिलं होतं कारण वेळ खूप कमी होता त्यामुळे. सो रिलेशनशिप्स बाय हाफ और युटेराइन ब्लड ॲज वेल ॲज बाय फुल ब्लड. जे रिलेशनशिप पार्ट्स मध्ये इन्क्लूड आहे ते युटेराइन ब्लड, जसं की आई दोन आहेत पण वडील आई एक आहे पण वडील दोन आहेत, दॅट इज कॉल्ड युटेराइन ब्लड आपण असं म्हणतो याला. ॲज वेल ॲज बाय फुल ब्लड. ॲज वेल ॲज बाय फुल ब्लड म्हणजे काय, जे की सख्खे भाऊ आहेत ते. इलिजिटिमेट ब्लड रिलेशनशिप्स ॲज वेल ॲज लिजिटिमेट. माझं आणि तुमचं इलिजिटिमेट भाऊ बहिणीचं रिलेशन असो किंवा कोणाचंही माझं आणि तुमचं लिजिटिमेट सख्या बहीण भावाचं रिलेशन असो, मॅटर करणार नाही. इथे तुम्ही लग्न नाही करू शकत, बिकॉज बहीण भावाच्या रिलेशनशिप मध्ये येतात. आणि बहीण भावाचं चुलत सक्क मावस असो किंवा युटेराइन ब्लड असो किंवा फुल ब्लड असो, लिजिटिमेट असो इलिजिटिमेट असो, तुम्ही लग्न करू शकत नाही दोन व्यक्ती. रिलेशनशिप बाय अडॉप्शन ॲज वेल ॲज बाय ब्लड. रिलेशनशिप बाय अडॉप्शन, इवन अडॉप्टेड बहीण भाऊ असेल किंवा ब्लड रक्ताचे नाते असेल, काही फरक पडणार नाही. तुम्ही इथे कुठल्याही प्रकारे लग्न करू शकत नाही. दिस इज युअर प्रोहिबिटेड रिलेशनशिप. आणि अगेन स्पेशल मॅरेज ऍक्ट सुद्धा हेच सांगतो की यस, तुम्ही इथे लग्न करू शकत नाही. अँड ऑल टर्म्स ऑफ द रिलेशनशिप इन दिस ऍक्ट शॅल बी कन्स्टिट्यूट अकॉर्डिंगली. आणि ह्या ज्या टर्म्स आहेत या ऍक्ट मध्ये सांगितलेल्या, या प्रोहिबिटेड रिलेशनशिपला लागू होणार नाही. क्लिअर? नाव कम टू द नेक्स्ट, फुल ब्लड अँड हाफ ब्लड. आता अगेन आपण तिथेही पाहिलंय, इथेही तेच कन्सेप्ट दिलेली आहे आणि इथे म्हटलंय की फुल ब्लड हाफ ब्लडची डिफिनेशन इथे डिफाईन करणं अत्यंत गरजेचं आहे. फुल ब्लड अँड हाफ ब्लड. Two persons are said to be related to each other by full blood when they are descendants from a common ancestor by the same wife, and by half blood when they are descendants from a common ancestor but the different wives. ही ऑलरेडी डेफिनेशन्स आपल्या सगळे झालेले आहे हिंदू मॅरेज ऍक्ट मध्ये, सेम डेफिनेशन्स आहे. फुल ब्लड म्हणजे कोण आणि हाफ ब्लड रिलेशन्स म्हणजे कोण आहे. when two persons are said to be related to each other by the full blood, दोन पर्सन्स ए आणि बी फुल ब्लडनी इथे काय आहे, एकमेकाचे रिलेटिव्ह आहे. when they are descendants from the common ancestor, ते एका कुळातले आहे, एका अँसेस्टर पासून ते आलेले आहेत. क्लिअर? एका फॅमिली मधले कुळ त्यांचे एक आहे असं म्हणतो आपण, बरोबर आहे की नाही. आपण कधी कधी बघतो की नाही नाही मामकुळे एकत्र येत आहे, लग्न करू शकत नाही, असतं आपल्यामध्ये लाईक दॅट. सो बाय द सेम वाईफ अँड बाय द हाफ ब्लड when they are descendants from the common ancestor. जर कॉमन एन्सेस्टर म्हणजे तुमचे आजी आजोबा पणजोबा एकत्र आहे आणि त्या एकाच फॅमिली मधनं तुम्ही येतात, तर यू कॅन नॉट मॅरी इच अदर. दिस इज कम्स अंडर द प्रोहिबिटेड रिलेशनशिप्स. अँड दे आर डिसेंडन्स फ्रॉम कॉमन एन्सेस्टर बट डिफरंट वाईफ. मॅटर करणार नाही दोन वाईफ मधून लेकर झालेले आहेत ते, पण अँसेस्टर सेम आहे, कुळ तुमचं डिसेंडंट सेम आहे. मग त्याला दोन बायका होत्या, दोन बायकांचे लेकर झाले, मग त्यांना नातू पंतू झाले आणि ते समोर वाढलं, मग ते अँसेस्टर त्यांचं सेम आहे, ते नातू पंतू एकमेकाशी पुढे चालून लग्न करू शकणार नाही, बिकॉज दे आर कम्स फ्रॉम द सेम डिसेंडंट. एका कुळात आलेले आहे आणि त्यांचे अँसेस्टर जे आहेत मागचे ते सेम आहेत. क्लिअर? डिसेंडंट सेम असेल, कुळ सेम असेल, अँसेस्टर सेम असेल, वेदर बाय दी टू वाईफ्स, whether they are comes under the half blood, not matter whether they are the illegitimate, whether they are comes from the uterine blood. Uterine means there is a two husband one wife. ओके, एकदा हिंदू मॅरेज ज्यांनी ही लेक्चर केले नसेल त्यांनी ऐकून घ्या, या सगळ्या कन्सेप्ट मी तिथे क्लिअर केलेल्या आहे ऑलरेडी. ठीक आहे. सो युटराइन ब्लड काय आहे, टू पर्सन्स आर सेड टू बी रिलेटेड टू इच अदर बाय युटराइन ब्लड when they are descendants from a common ancestress but the different husband. अँसेस्टर्स कॉमन आहे, तुमची आजी किंवा आई हे सगळे कॉमन आहे, अँसेस्ट्रेस कॉमन आहे, बट ठीक आहे की नाही, काय आहे पुढे, हजबंड डिफरन्स होते, मॅटर करणार नाही. एका स्त्रीला दोन हजबंड होते, ठीक आहे की नाही, एक ए हजबंड एक बी हजबंड. या हजबंड कडनं तिला मुलं झालेली आहेत, या हजबंड कडनं मुलं झालेली आहेत,
उद्या ह्यांचे मुलं ह्यांचे मुलं मिळून बहीण भाऊ आहेत ते लग्न करू शकत नाही. बिकॉज त्यांची अँसेस्टर सेम आहे. हजबंड तिचे दोन्ही वेगळे असेल तरी आजी तुमची एक होती. ओके. So this is the uterine blood, and this uterine blood's relationship is also prohibited in the Hindu Marriage Act. You cannot marry each other when you are comes under the uterine blood, and also in a special marriage act. So in explanation second and third, ancestor include the father and ancestor include the mother. Ancestor कोण? तुमचे father mother जे कोणी आहेत. ठीक आहे की नाही? So now come to the next, that is the district in a relations to the marriage officer, means the area for which he is appointed as such a under subsection 1 or subsection 2 of section 3. डिस्ट्रिक्ट म्हणजे कोण? डिस्ट्रिक्ट इन रिलेशन्स टू ती डिस्ट्रिक्ट मॅरेज ऑफिसर जो असतो तुमच्या डिस्ट्रिक्टचा, दॅट इज द मॅरेज ऑफिसर. याची जी अपॉइंटमेंट झालेली आहे सेक्शन 3 नुसार, त्याला आपण सेक्शन 3 मध्ये बघूया की मॅरेज ऑफिसर कोण आहे तुमच्या डिस्ट्रिक्ट मध्ये, त्याचे कोण अपॉइंटमेंट करतो. District court means in any area for which there is a city civil court, that courts, and in any other area the principal civil court of a original jurisdiction and include any other civil courts. हे सुद्धा आपलं ऑलरेडी तिथेही झालेलं आहे. सो परत परत मी ते चर्चा करणार नाही. मे बी स्पेसिफाईड बाय द स्टेट गव्हर्नमेंट, that is the district court. नाउ प्रिस्क्राइब्ड स्टेट गव्हर्नमेंट हे डेफिनेशन पाहायच्या नसतात. नाउ सेक्शन 3 मध्ये जर आपण आलो तर इथे मॅरेज ऑफिसर बद्दल सांगितलं की हु अपॉइंट्स अ मॅरेज ऑफिसर इन युअर डिस्ट्रिक्ट. सो फॉर द पर्पज ऑफ दिस ऍक्ट, या ऍक्टच्या पर्पजला घेऊन, that the state government may by the notification in the official gazettes appoints one or more marriage officer for the whole or any part of the state. एखाद्या पूर्ण डिस्ट्रिक्ट किंवा पार्ट ऑफ द स्टेटला इथे तुम्हाला इथे एक स्टेट गव्हर्नमेंट तुमचं मॅरेज ऑफिसर अपॉइंट करून देतं. For the purpose of this act, in its application to the citizen of India domiciles in the territories to which this act extend, who are in the state of Jammu and Kashmir, the central government may, by the notification in the official gazettes, specify such officer of the central government as it is thinks fit. So definitely state government इथे तुम्हाला करून देणार. ते जम्मू काश्मीर वगैरे आपल्या सिलेबससाठी आता सध्या कामाचं नाही आहे. Now the most important chapter from this special marriage act, that is chapter 2nd, that is solemnizations of the special marriage. What is mean by the solemnizations of this special marriage? ह्याच्या काही कंडिशन्स तुम्हाला दिलेले आहे, हाऊ टू सोलमनाइज युअर मॅरेज अकॉर्डिंग टू द स्पेशल मॅरेज ऍक्ट. जर तुम्ही इंटरकास्ट केलं असेल, जर तुम्ही हिंदू मॅरेज ऍक्ट नुसार रजिस्ट्रेशन करू शकत नाही, जर तुम्ही कुठल्याही दुसऱ्या ऍक्ट नुसार करू शकत नाही. वाय? बिकॉज बोथ द स्पाउस आर कम्स टू द डिफरंट कास्ट. तुम्ही डिफरंट कास्ट मध्ये, मग तुम्हाला हिंदू पाहिजे तुम्ही तरच हिंदू मॅरेज नाही जाऊ शकता तुम्ही. क्लिअर? मग आता कुठला ऍक्ट तुमच्यासाठी उपलब्ध आहे? इंटरकास्ट करण्यात अलाउड आहे. Then this you can use the special marriage act and you can follow the conditions and rules of the special marriage act. Notwithstanding anything contained in any other law for the time being in force, बाकीच्या कायद्यांमध्ये काहीही म्हटलं असेल तरी, relating to the solemnization of marriage, a marriage between any two person may be solemnized under this act if at the time of the marriage the following conditions are fulfilled. आम्ही दोघा पर्सननी इथे जर लग्न केलं असेल तर आम्ही याच्यानुसार त्यांचं रजिस्ट्रेशन करून देऊ, नो प्रॉब्लेम. सॉलेमनायझेशन करून देऊ, नो प्रॉब्लेम. पण खालच्या कंडिशन्स मध्ये येत असेल तर काय काय कंडिशन आहे? नायदर द पार्टी हॅज अ स्पाउस लिव्हिंग. पहिले तर ते स्पाउस लिव्हिंग नसले पाहिजे, म्हणजे त्यांनी अनमॅरिड होते, लग्न केलं. क्लिअर? असं नाही आहे की ऑलरेडी मॅरिड होते आणि परत परत ते लग्न करत आहेत म्हणून. क्लिअर? म्हणजेच काय, इथे सपोज एक व्यक्ती आहे, त्यांनी ऑलरेडी एक लग्न केलं आणि पुन्हा तो एक लग्न करतो, तर ती कंडिशन इथे यायला पाहिजे नाही. स्पेशल मॅरेज सुद्धा रिमॅरेजला इथे अलाउ करत नाही. स्पाउस नसले पाहिजे ते लिव्हिंग मधले. तुम्ही दोघ जण, एक स्त्री एक पुरुष, व्यवस्थित लग्न करता आहे स्पेशल मॅरेज ऍक्टच्या कंडिशन जर, यू कॅन डू सो. तुमचे मॅरेज इथे सोलमनायझेशन होईल. बट ऑलरेडी जर तुम्हाला एक दोन ऑलरेडी वाईफ आहे तर तुम्ही इथे लग्न करू शकत नाही. स्पेशल मॅरेज ऍक्ट तुम्हाला परमिशन देत नाही. नाहीदर इवन वाईफला ऑलरेडी एक हजबंड असेल तर, किंवा हजबंडला ऑलरेडी एक वाईफ असेल तर तुम्ही नाही करू शकत. नाहीदर पार्टी is incapable of giving a valid consent to it in a consequences of unsound mind.
दोघांपैकी एकही कोणीही हजबंड किंवा वाईफ दोघांपैकी कोणीही इथे अनसाऊंड माइंड नसलं पाहिजे, कमी वयाचं नसलं पाहिजे, ठीक आहे की नाही, मायनर नसलं पाहिजे, अनसाऊंड माइंड नसलं पाहिजे, जे कन्सेंट देत आहेत ते कन्सेंट रिक्वायर्ड आहे, की वाईफला विचारण्यात येईल की तू तयार आहेस का लग्नाला, तुला याच्याशी लग्न करायचं का, ती म्हणेल हो, हा म्हणेल हो, तेव्हा इथे लग्न करून देण्यात येईल. अँड द सेकंड थिंग इज कन्सेंट इज व्हॅलिड पाहिजे, व्हॅलिड पाहिजे, इनकॅपेबल नसला पाहिजे दोघांपैकी एकही कन्सेंट देण्यासाठी, अनसाऊंड नसला पाहिजे, मायनर नसला पाहिजे, कुठल्याही दबावात कन्सेंट दिली पाहिजे नाही. म्हणजे दबावात दिलेली कन्सेंट कशी असते, वायडेबल असते. इथे व्हॅलिड कन्सेंट तुम्हाला लागणार आहे, वायडेबल वाईड जमणार नाही. सो दिस इज द मेन अँड मोस्ट इम्पॉर्टंट conditions from the Special Marriage Act for the solemnizations of your special marriage if you are concerned by the intercaste religion. So, is incapable of giving a valid consent to it in a consequences of unsound of my mind. जेव्हा तुम्ही मेन्स साठी जर इथे आन्सर लिहित आहात आणि मेन्स एक्झामिनेशनला जर तुम्हाला या प्रकारे आलंय कुठल्याही प्रकारे की व्हॉट आर द कंडिशन रिलेटिंग टू द सॉलमनायझेशन ऑफ द स्पेशल मॅरेज, एलिबरेट किंवा एक्सप्लेन, शॉर्ट नोट साठी मेन्स एक्झामिनेशन मध्ये प्रश्न आला तर neither party has a spouse living पाहिजे, neither party are incapable, valid consent पाहिजे, consequences नसले पाहिजे कुठल्याही प्रकारे अनसाउंड माइंडचे. यू कॅन राईट दिस ऑल थिंग्स. मी परत हा ऍक्ट का घेते, एकदा ऑलरेडी मी तुम्हाला एक रेकॉर्डेड व्हिडिओ सुद्धा इथे घेते, कारण इवन फॉर द मेन्स एक्झामिनेशन आणि नेक्स्ट प्रिलिम साठी तुम्हाला या लिंकनी जा. ओके, एक एक वर्डिंग वाचून जा. आहेच किती सेक्शन, छोटे छोटे सेक्शन, छोटे छोटे ऍक्ट्स आहेत. Though capable of giving a valid consent, has been suffering from a mental disorders of such a kind or to such an extent as to the unfit for a marriage and the procreations of the children. Definitely. तुम्ही consent देण्यासाठी capable आहात का? पहिली कंडिशन, हॅज बीन सफरिंग फ्रॉम मेंटल डिसऑर्डर, कुठल्याही प्रकारचे मेंटल डिसऑर्डर्स तुम्हाला आहे का? at the time of committing, at the time of making this agreement or at the time of solemnizations of the marriage, you are must capable to give a consent and kind or to such extent as to the unfit for marriage, कुठल्याही प्रकारे अनफिट नसला पाहिजे तुम्ही मॅरेज करण्यासाठी. अँड द प्रोक्रिएशन्स ऑफ द चिल्ड्रन, आणि नंतर जे चिल्ड्रन होणार आहेत त्यासाठी सुद्धा तुम्ही इथे कॅपेबल आहात का? पुढे अनसाउंड माइंड नाही आहे. has been subject to recurrent attacks of the insanity. Recurrently तुम्हाला इथे अटॅक्स येतात का इन्सॅनिटीचे? इन्सॅनिटीचे अटॅक्स असेल तर यू आर नॉट कॅपेबल फॉर द मॅरेज. The male has completed the age of 21 year and the female of the 18 years. You know that this condition is very common. You know, you all know that. These are the conditions. You can write also in the mains examination answer directly from the Bayer Act. फक्त तुम्हाला रिव्हिजन करणं गरजेचं आहे. क्लिअर? The parties are not within the degree of the prohibited relationships. Yes. आपण आत्ताच बघितलं काय की प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये पाहिजे नाही, युटराईन नाही पाहिजे, इलिजिटिमेट नाही पाहिजे, अँसेस्ट्रेस अँसेस्टार एक नाही पाहिजे, डिसेंडंट एक नाही पाहिजे, कुळ एक नसलं पाहिजे. क्लिअर? नाव कम टू द नेक्स्ट कंडिशन. provided that where a custom governing at least one of the parties permits of the marriage between them, such a marriage may be solemnized, notwithstanding that they are within the degrees of the prohibited relationships. Okay. काय म्हटलंय? Provided that where the custom governing at least one of the parties permits. एक कस्टम आहे एका पार्टीच्या रिलिजनचे, पण एक पार्टी हिंदू आहे, एक पार्टी मुस्लिम आहे. कोणत्याही पार्टीचे कुठल्याही प्रकारचे कस्टम्स घ्या, हिंदूचे कस्टम्स घ्या, परमिट मॅरेज बिटवीन दॅम. तुमचे कस्टम्स तुम्हाला परमिट करतात का मॅरेज करायला? यस करत आहेत. मग सच मॅरेज मे बी सॉलमनाइज्ड, तर अशा प्रकारचे मॅरेज सॉलमनाइज होऊ शकतात, बट नॉट विथ स्टँडिंग दॅट दे आर विदिन द डिग्रीज ऑफ द प्रोहिबिटेड रिलेशनशिप्स. बट एका कोणत्याही स्पाउसचा कस्टम, तुम्ही त्या कस्टम नुसार मॅरेज करत आहात, पण दुसऱ्या स्पाउसचा कस्टम जो आहे तो इथे तुमचं आणि त्याचं नातं प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येत असेल तर अगेन
तुम्ही त्याच्याशी लग्न करू शकत नाही. म्हणजे एक पार्टी हिंदू आहे, एक पार्टी कुठल्याही जातीची घ्या, दुसऱ्या मोमेडियन घ्या, ख्रिश्चन घ्या, ठीक आहे, मोमेडियन किंवा ख्रिश्चन या यांच्या कस्टमरी वेनी तुम्ही लग्न करू शकता. पण हिंदू मध्ये तुम्ही याच्याशी जे लग्न करतायत इंटरकास्ट मध्ये ऑलरेडी कोणीतरी हे इंटरकास्टच लग्न केलं होतं आणि ही प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येतं. तुमचं तो इलिजिटिमेट भाऊ आहे, इलिजिटिमेट बहीण आहे, इवन बाय दी अदर कास्ट. So you cannot solemnize your marriage from the special marriage act. Why? Because you are comes under again a prohibited relationship with the spouse, with the other party. त्या अदर पार्टीचे तर अलाउड करते, ठीक आहे बाबा, आमच्याकडे काही प्रॉब्लेम नाही, आमच्या हिंदू किंवा मुस्लिम स्पेशल मॅरेज, आमचा जो पर्सनल मॅरेज ऍक्ट आहे ना तो आम्हाला अलाउड करतोय. बट तुमचा जो स्पेशल मॅरेज आहे त्याच्यामध्ये आम्ही तुमच्याशी प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येतो. क्लिअर? Where the marriage is solemnized in the state of Jammu and Kashmir, both parties are citizens of India domiciles in the territories to which this act extend. जम्मू अँड काश्मीर मध्ये जर तुम्हाला सोलमनाइज करायचं असेल तर इंडिया मधले तुम्ही सिटीजन आहात का हे बघितलं जातं. Explanation in this section, custom in relations to a person belonging to any tribe, community, group or family means any rules which the state government may by notification in the official gazettes specify in this behalf as applicable to members of the tribes, community, group or family. काय म्हटलं आहे? कुठल्याही प्रकारे इन रिलेशन टू पर्सन बिलॉंगिंग टू एनी ट्राईब, कम्युनिटी, ग्रुप ऑफ फॅमिली मीन्स एनी रूल विच इज द स्टेट गव्हर्नमेंट. कस्टम म्हणजे काय? जे की तुमची ट्राईब्स काही किती तरी कालांतरांपासून हे फॉलो करत आहे, कम्युनिटी फॉलो करत आहे आणि समोर समोर ते स्टेट गव्हर्नमेंटने रूल म्हणून त्यांना कस्टम डिक्लेअर केलेलं आहे तुमच्या ट्राईब्स कम्युनिटीला, दॅट इज कॉल्ड कस्टम. Provided that no such a notification shall be issued in relations to the member of any tribe, community, group or family unless the state government is satisfied. काय म्हटलं? प्रोव्हाइडेड दॅट नो सच नोटिफिकेशन विल बी इश्यूड, कुठल्याही प्रकारे असे नोटिफिकेशन इश्यूड करण्यात येणार नाही तुमच्या कस्टम्सवर. कधी? टू द मेंबर ऑफ द ट्राईब, कम्युनिटी, ग्रुप ऑफ फॅमिली अनलेस द स्टेट गव्हर्नमेंट इज सॅटिस्फाईड. पण जोपर्यंत त्या कस्टमला रूल रेग्युलेशन्स मध्ये बांधण्यात येणार नाही, जोपर्यंत स्टेट गव्हर्नमेंट सॅटिस्फाईड होणार नाही. कशा प्रकारचे सॅटिस्फॅक्शन स्टेट गव्हर्नमेंटला हवे आहे? दॅट सच रूल हॅज बीन कंटिन्युअसली अँड युनिफॉर्मली ऑब्झर्व फॉर अ लॉंग टाइम अमॉंग दिस मेंबर. हे जे रूल्स तुम्ही कंटिन्युअसली फॉलो करताय का? युनिफॉर्मिटी आहेत का? म्हणजे तुमच्याच कम्युनिटीनी या सगळ्या जे काही रूल्स आहेत, तुमचे कस्टम आहे, त्यांना खरंच तुम्ही फॉलो करतात का? ग्रुप ऑफ द पीपल युनिफॉर्मिटी जर फॉलो करत असेल कालांतराने कंटिन्युअसली, जसे की आपण दिवाळी सेलिब्रेट करतो, दिवाळी जवळ कस्टम ना, सो युनिफॉर्मिटी आहे की नाही? प्रत्येकांच्या घरी दिवे लागतात. यस. सो त्याप्रमाणे जर इथे गव्हर्नमेंटचं सॅटिस्फॅक्शन होत असेल की येस या कस्टमवर युनिफॉर्मिटी आहे, हा कस्टम चांगला आहे, पुढे फॉलो व्हायला पाहिजे, कंटिन्युअसली फॉलो होत आलेला आहे, देन द गव्हर्नमेंट मेक्स अ रूल ऑन दॅट पर्टिक्युलर कस्टम्स. सती प्रथा होती, चांगली नव्हती म्हणून गव्हर्नमेंटने अबॉलिश केली. वाय? बिकॉज दिस इज द व्हायलेशन्स ऑफ विमेन राईट्स टू लिव्ह. ठीक आहे की नाही? मग ती कंटिन्युअस जरी होती, युनिफॉर्मिटी जरी होती, बट गव्हर्नमेंटचं सॅटिस्फॅक्शन होतं का? नाही, बिकॉज दॅट इज नॉट गुड फॉर द सोसायटी अँड वुमेन. That's why the government abolished that particular customs and not continuously entertain that custom. So that such a rule is certain and not unreasonable or opposed to the public policy. So that such a rule is a certain and not unreasonable. हा रूल जो आहे तेव्हाच बनेल त्या कस्टमचा रूल जेव्हा सर्टन असेल, अनरिझनेबल नसेल आणि अपोज नसेल पब्लिक पॉलिसीला. कुठल्याही पब्लिक पॉलिसीचं एखादा अपोज नाही जात, जसं की सती कस्टम होता, पब्लिक पॉलिसीच्या अपोज जाऊ लागला, अनरिझनेबल होता. दॅट्स वाय द गव्हर्नमेंट अबॉलिश इट. क्लिअर? सो असेही काही कस्टम्स नसावे की जे पब्लिक पॉलिसीच्या अगेन्स्ट जातील. दॅट such a rule is applicable if applicable only to the family has not been discontinued by the family. एखादी पर्टिक्युलर फॅमिली आहे राजा महाराजांची आणि त्या फॅमिलीमध्ये कंटिन्युअसली त्यांच्या राजे महाराजांच्या काळापासून एक रूल तुम्ही बघू शकतात की राजे महाराजांचे रूल्स वगैरे थोडे वेगळे असतात, त्यांचे सेलिब्रेशन्स वेगळे असतात आणि ते त्यांचा कस्टम आहे आणि त्यांच्या कुठल्याही एकाही फॅमिलीने त्याला डिस्कंटिन्यू नाही केला आहे. ओके, सो असंही आपल्याला इथे महत्वाचं आहे. नाउ आता प्रॅक्टिकल सेक्शन्स कडे येऊया. what are the practical based sections from this act? Notice of intended marriage.
व्हॉट इज मीन बाय द नोटीस ऑफ इंटेंडेड मॅरेज. मग आमचं इंटेन्शन आहे स्पेशल मॅरेज ऍक्ट मध्ये मॅरेज सोलमनाइज्ड करून घेण्याचं. नाव कम टू द सेक्शन. वेन मॅरेज इज इंटेंडेड टू बी सोलमनाइज्ड अंडर दिस ऍक्ट, या ऍक्ट नुसार तुम्ही कुठेही रजिस्ट्रेशन करायला गेलात किंवा या ऍक्ट नुसार जर इंटेन्शन दाखवलं की यस आम्हाला मॅरेज करायचं आहे अँड दॅट इज इंटरकास्ट मॅरेज आहे आणि आम्हाला या ऍक्ट नुसार रजिस्ट्रेशन करायचंय. The parties to the marriage shall give a notice thereof in a writing. पार्टीजला म्हणजेच नवरा बायकोला इथे नोटीस द्यावी लागणार, तीही रायटिंग मध्ये इन द फॉर्म स्पेसिफाईड इन अ सेकंड शेड्यूल, जे की समोर शेड्यूल आहे ते बघूया. टू द मॅरेज ऑफिसर, कुणाला? मॅरेज ऑफिसरला, जे की सेक्शन 3 मध्ये दिलेलं आहे. Of the districts in which at least one of the parties to the marriage has resided for a period of not less than 30 days immediately preceding the date on which this notice is given. कुठल्या डिस्ट्रिक्ट मध्ये द्यायची आहे, कुठल्या ज्युरिस्डिक्शन मध्ये द्यायची आहे, तर जिथे एक तरी पार्टी मागच्या 30 दिवसापासून राहत आहे. रिसाइडेड फॉर काय म्हटलंय बघा, ऑफिसर ऑफ द डिस्ट्रिक्ट इन विच ऍटलिस्ट वन ऑफ द पार्टीज, हजबंड किंवा वाईफ, जे की आता होणारे हजबंड आणि वाईफ, has resided for a period of not less than 30 days immediately preceding the date on which the notice is given. 30 दिवस बिफोर. क्लिअर? दिस इज द नोटीस इंटेंडेड. आता कोणाला नोटीस द्यायची आहे? मॅरेज ऑफिसरला. कोण देणार? पार्टीज देणार. एखादी पार्टी इथे कशी असली पाहिजे? 30 दिवसापासून राहिलेली पाहिजे त्या ज्युरिस्डिक्शन मध्ये, आणि नोटीसचा फॉर्मॅट काय तुमचा सेकंड शेड्यूल मध्ये समोर दिलेला आहे. दॅट्स इट. दिस इज द कम्प्लीट सेक्शन. Use your smart strategy. Don't go with the word and each word and word. मॅरेज नोटीस बुक अँड पब्लिकेशन्स. आता स्पेशल मॅरेज ऍक्ट नुसार मॅरेज ऑफिसर कडे एक मॅरेज नोटीस बुक असणार आहे आणि पब्लिकेशन तो करणार. द मॅरेज ऑफिसर शॅल कीप ऑल नोटीस गिवन अंडर सेक्शन 5. ज्या काहीही नोटीस त्याच्याकडे अशा येतात तो त्याच्याकडे ठेवून घेईल विथ द रेकॉर्ड, आणि हा एक रेकॉर्ड आहे ऑफ हिज ऑफिस. अँड शॅल ऑल्सो forthwith एंटर अ ट्रू कॉपी ऑफ एव्हरी सच नोटीस, आणि सगळ्यांची एक ट्रू कॉपी ही राहील. अँड नोटीस इन अ बुक प्रिस्क्राइब्ड फॉर द पर्पज, आणि त्याच्या बुकमध्ये एक सर्टिफाईड नोटीसची कॉपी सुद्धा त्याच्याकडे ती राहील. टू बी कॉल्ड मॅरेज नोटीस बुक, आणि याला आपण मॅरेज नोटीस बुक म्हणतो. काय म्हणतो याला? मॅरेज नोटीस बुक. And such a book shall be open for inspections at all reasonable time. All reasonable time means what are the office time? What is the office times? Okay, 10 ते 5. Without fee by any person desirous of inspections to the same. तुम्हाला इथे कुठल्याही प्रकारे आरटीआयचा आधार घ्यायची गरज नाही. काय म्हटलं आहे बघा, सच अ बुक शॅल बी ओपन फॉर इन्स्पेक्शन ॲट ऑल रिझनेबल टाइम विदाउट फी बाय एनी पर्सन डिझायरेस्ट ऑफ इन्स्पेक्टिंग इट. कोणताही पर्सन जर इथे इन्स्पेक्शन करायचं असेल, जर तुमच्या उद्या आई वडील आले म्हटलं की आम्हाला बघू द्या आमच्या मुलांनी स्पेशल मॅरेज नुसार लग्न केलंय, रजिस्ट्रेशन इथे झालंय का, तर यस तुम्ही बघू शकता. The marriage officer shall cause every such a notice to be published by affixing a copy thereof to some conspicuous place in his office. मॅरेज ऑफिसर काय करणार आहे? एव्हरी सच नोटीस, प्रत्येक नोटीस तुमच्याकडे जी येणार आहे शॅल बी पब्लिश्ड बाय अफिक्सिंग अ कॉपी कॉन्स्पिशियस पार्ट ऑफ द प्लेस, की आमच्याकडे ही नोटीस आलेली आहे इंटेन्शन ऑफ द मॅरेज साठी. Whether either of the parties to an intended marriage is not permanently residing within the local limits of the district. जर कोणतीही पार्टी इथे परमनंटली रिसिडिंग नसेल तुमच्या मॅरेज ऑफिसरच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये, तर मॅटर करणार नाही. टू होम नोटीस हॅज बीन गिवन अंडर सेक्शन 5, द मॅरेज ऑफिसर शॅल ऑल्सो कॉज अ कॉपी ऑफ सच नोटीस टू ट्रान्समिटेड टू द मॅरेज ऑफिसर ऑफ द डिस्ट्रिक्ट within whose limits such a party is permanently residing, and that marriage officer shall thereupon cause a copy thereof to be affixed to some conspicuous place in his office. काय म्हणताय की जर कोणतीही पार्टी किंवा आयदर पार्टी, जी पार्टी इथे परमनंटली रेसिडिंग नाही आहे त्या डिस्ट्रिक्ट मधली, तर ज्या डिस्ट्रिक्ट मधली रेसिडेंट्स आहे ती, तर त्या डिस्ट्रिक्ट मधल्या मॅरेज ऑफिसरला इथून ती कॉपी जाणार. कम टू द नेक्स्ट सेक्शन, दॅट इज सेक्शन 7, ऑब्जेक्शन्स टू मॅरेज. कोण ऑब्जेक्शन घेऊ शकते यांच्या लग्नावर? स्पेशल मॅरेजच्या 18 वर्ष मुलीला कंप्लीट झाले, 21 वर्ष मुलाला कंप्लीट झाले, कोण घेतं? आई वडील घेतं का? मग कायद्याचा काय फायदा? यस, तर बघा कोण घेतं. एनी पर्सन्स मे बिफोर द एक्सपायरेशन ऑफ 30 days फ्रॉम द डेट
on which any such a notice has been published under subsection 2 of section 6 object to the marriage on the ground that it would contravenes one or more of the conditions specified in section 4. कोणीही घेऊ शकतं, एनी पर्सन, कधी बिफोर द एक्सपायरेशन ऑफ 30 days फ्रॉम द डेट ऑन विच एनी सच नोटीस हॅज बीन पब्लिश्ड. ज्या दिवशी नोटीस पब्लिश झालेली आहे तिथून 30 दिवसामध्ये एनी पर्सन, मी, तुम्ही, आई वडील, कोणीही ऑब्जेक्शन घेऊ शकता. कधी, कसं घेऊ शकतात आम्हाला मान्य नाही, जातीमध्ये नाही, नाही असे ऑब्जेक्शन चालणार नाही. हे तर कायदाच तुम्हाला मान्यता देत आहे की इंटरकास्ट करा. मग कसे, सेक्शन 4 मधल्या कंडिशन मध्ये आमचा एक मुलगा किंवा मुलगी बसत नाही. एक तर अनसाउंड माइंड आहे, एक त्याचं ऑलरेडी लग्न झालेलं आहे, एक तर मायनर आहे, प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये येतात. अशा कंडिशन्स वरच तुम्ही ते ऑब्जेक्शन घेऊ शकता. आई आणि वडील जेव्हाही अशा केसेस पोलीस स्टेशन मध्ये जातात तर पोलीस विचारतात की काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही का ऑब्जेक्ट करताय, विरोध का करताय लग्नाला, तर ते म्हणतात आम्हाला मान्य नाही, आमच्या जातीमध्ये येत नाही, पोरगी आमची पळून गेली. पोलीस म्हणतात हे बघा, ती 18 वर्षाच्या वर आहे, तो 21 वर्षाच्या वर आहे, दोघंही साऊंड माइंड आहे, दोघांचा एकमेकावर दबाव नाही. ती पोरगी म्हणतात मला लग्न करायचं याच्याशी, तो म्हणतोय करायचं, कोणतीही वॉइडेबल कन्सेंट एकमेकांची नाही आहे, प्रोहिबिटेड रिलेशनशिप मध्ये नाही आहे, आम्हीही काही करू शकत नाही आणि तुम्हीही काही करू शकत. सो यू कॅन, एनी पर्सन कॅन टेक ऑब्जेक्शन, बट कसं आहे, स्पेसिफाईड इन सेक्शन 4 कंडिशन. सेक्शन 4 मधले ग्राउंड जर कंप्लीट होत नसेल तरच तुम्ही स्पेशल मॅरेज ऍक्ट मध्ये ऑब्जेक्शन घेऊ शकता, अदरवाइज नाही. After the expiration of 30 days from the date on which notice of the intended marriage has been published under subsection 2 of section 6 of the marriage may be solemnized unless it has been previously objected to under subsection 1. काय म्हणणार, आफ्टर द एक्सपायरेशन ऑफ 30 days, जेव्हा एक्सपायर झालेले आहे 30 days फ्रॉम द डेट ऑन विच नोटीस ऑफ द इंटेन्शन मॅरेज हॅज बीन पब्लिश्ड, जेव्हा नोटीस पब्लिश झाली आणि त्यानंतर 30 दिवस एक्सपायर झाले, द मॅरेज मे बी सॉलमनाइज्ड, मग मॅरेज तुम्ही करू शकता, अनलेस इट हॅज बीन प्रिव्हियसली ऑब्जेक्टेड. मॅटर करणार नाही ऑब्जेक्शन किती घेतले, पण 30 दिवसाच्या आत जर कोणी ऑब्जेक्शन घेतले नाही आणि घेतले असेल पण ते सेक्शन 4च्या कंडिशन मध्ये बसत नाही, तर तुम्ही मॅरेजचं सोलमनायझेशन आता करू शकता. The nature of the objection shall be recorded in writing by the marriage officer in the marriage notice book. Nature of the objection, जर कोणी ऑब्जेक्शन घेतलं असेल तर त्या नेचर, त्या ऑब्जेक्शनचं नेचर इथे तुमच्या रजिस्टर मध्ये मेन्शन राहणार आहे, कुठल्या प्रकारे ऑब्जेक्शन घेतले, मायनर आहे म्हणून काय, अनसाउंड आहे म्हणून काय, एक्सेप्ट. एक्सप्लेन इफ नेसेसरी, आणि नेसेसरी असेल तर ते त्यांना एक्सप्लेनही करून दाखवण्यात येणार की हे बघा तुमचे आई वडील आले होते, अशा अशा त्यांनी ऑब्जेक्शन घेतले आणि ते सेक्शन 4च्या अंतर्गत येत आहे, तुम्ही मॅरेज करू शकत नाही. To the person making the objection and shall be signed by him or on his behalf. ठीक आहे, जो पर्सन इथे ऑब्जेक्शन घेतो त्याने इथे सिग्नेचर पण करावं. जस्ट 1 minute. Okay, now come to the section 8. काही अडचण असेल तर विचार. प्रोसिजर ऑन रिसिप्ट्स ऑफ ऑब्जेक्शन. काय आहे प्रोसिजर ऑन रिसिप्ट्स ऑफ ऑब्जेक्शन? If an objection is made under section 7 to an intended marriage, ठीक है, if an objection is made under section 7 to intended marriage, the marriage officer shall not solemnize the marriage until he has inquired into the matter of the objection. जर खरंच इथे काही ऑब्जेक्शन आले आणि मॅरेज ऑफिसरला वाटलं की यस याच्यावर इन्क्वायरी व्हायला पाहिजे, तर मॅरेज ऑफिसर इथे सोलमनायझेशन करणार नाही जोपर्यंत तो इथे इन्क्वायरी करणार नाही, आणि आफ्टर इन्क्वायरी is satisfied that it ought not prevent the solemnization of marriage or the objection is withdrawn by the persons making it. क्लिअर. आता याच्यामध्ये जर खरंच त्याच्यावर सॅटिस्फाईड तो झाला, खरंच इथे ग्राउंड आहे, मॅरेज नाही होऊ शकत, तर तो मग तशा प्रकारे मॅरेज सॉलमनाइज करणार नाही. किंवा काही असे ऑब्जेक्शन्स आहेत की ती विथड्रॉ करून घेण्यात येत नाही, की तुम्ही तुमचे ऑब्जेक्शन्स मागे घ्या,
इथे लग्न लिगली होऊ शकतं यांचं, तर लग्न करूया, तर असे विड्रॉ करण्यापर्यंतही तो थांबेल. बट द मॅरेज ऑफिसर शॅल नॉट टेक मोर दॅन 30 days फ्रॉम द डेट ऑफ द ऑब्जेक्शन फॉर द पर्पज ऑफ इन्क्वायरिंग इन टू द मॅटर ऑफ द ऑब्जेक्शन अँड अरायव्हिंग ऍट द डिसिजन. पण मॅरेज ऑफिसरला 30 days मध्ये हे सगळं कम्प्लीट करावं लागणार. ओके, काय की जे कोणी शॅल नॉट टेक मोर दॅन 30 days इन्क्वायरी करणे, कोणाकडनं हे ऑब्जेक्शन विथड्रॉ करून घेणे, पर्पज फॉर द इन्क्वायरी जो काही टाइम आहे त्याला तो 30 days आहे. आणि त्याला डिसिजन घ्यावं लागेल की मॅरेज सोलमनाइज करून द्यायचं आहे की मॅरेजवर ऑब्जेक्शन मध्ये मॅरेज इंटेंडेड नोटीस रिजेक्ट करायचे. क्लिअर? Now, if the marriage officer upholds the objections and refuses to solemnize the marriage, either party to the intended marriage may, within a period of 30 days from the date of such a refusal, prefer an appeal to the district court within the local limits of whose jurisdiction the marriage officer has his office, and the decisions of the district court on such appeal shall be final. Okay, मग आता इथे मॅरेज ऑफिसरनी जर ऑब्जेक्शन रिफ्युजेस केले किंवा मॅरेज ऑफिसरनी मान्यता नाही दिली तर काय पुढे? सो इफ द मॅरेज ऑफिसर अपहोल्ड द ऑब्जेक्शन, त्यांनी अपहोल्ड केलं अँड रिफ्युजेस टू सोलमनाइज द मॅरेज, आणि तो म्हणतो मी मॅरेज करू शकत नाही, मॅरेजला सोलमनायझेशन करू शकत. मग आता तुम्ही काय करणार? मॅरेज ऑफिसर नाही म्हणतो. आयदर पार्टी टू द इंटेंडेड मॅरेज मे, इवन बॉय ऑर गर्ल, इवन हजबंड ऑर वाईफ जे की इंटेंडेड आहे, विदिन अ पिरियड ऑफ 30 days. बघा स्पेशल मॅरेज ऍक्ट सगळीकडे 30 दिवसच दिलेले आहे. विदिन द पिरियड ऑफ 30 days फ्रॉम द डेट ऑफ सच रिफ्युजल. ओके, ज्या दिवशी रिफ्यूज केला तिथून 30 दिवस प्रिपेअर अन अपील टू द डिस्ट्रिक्ट कोर्ट विदिन द लोकल लिमिट्स ऑफ हुज ज्युरिस्डिक्शन द मॅरेज ऑफिसर has his office, and the decisions of the district court on such a appeal shall be final, and the marriage officer shall act conformity with the decision of the court. मग तुम्ही कुठे जाऊ शकता? डिस्ट्रिक्ट कोर्ट. क्लिअर? तुमच्या तुमच्या ज्युरिस्डिक्शनच्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये यू कॅन फाईल द अपील. ठीक आहे की नाही? डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये तुम्हाला अपील फाईल करायची आहे विदिन द 30 days, आणि मॅरेज ऑफिसरला डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या डिसिजन प्रमाणे आता वागणं गरजेचं आहे, जे काही डिसिजन येईल ते. ठीक आहे, पुढे पॉवर ऑफ ए मॅरेज ऑफिसर्स इन रिस्पेक्ट ऑफ इन्क्वायरी. व्हॉट आर द पॉवर ऑफ द मॅरेज ऑफिसर्स? इन्क्वायरी जेव्हा तो करतो तेव्हा काय त्याचे अधिकार आहेत? डेफिनेटली सिव्हिल कोर्टनुसार, म्हणजे सिव्हिल प्रोसिजर कोडनुसार, सीपीसी नुसार जे काहीही इथे अधिकार दिलेले आहेत जजला, एका सिव्हिल कोर्टाला, ते सगळे अधिकार इथे मॅरेज ऑफिसरला दिलेले आहेत. जर कोर्टाला इन्क्वायरी करायची असेल तर कोर्ट काय काय करतं सीपीसी मध्ये, त्याला काय काय अधिकार आहे ते सगळे ऑफिसर इथे, सगळे अधिकार इथे मॅरेज ऑफिसरला दिलेले आहे. फॉर द पर्पज ऑफ एनी इन्क्वायरी अंडर सेक्शन 8, the marriage officer shall have all the power vested in a civil court under code of CPC, okay, code of civil procedure, when trying a suit in a respect of the following matter. Namely, काय काय करू शकतो तो? समन्स पाठवू शकतो, एन्फोर्सिंग अटेंडन्स ऑफ द विटनेसेस, विटनेसेस बोलू शकतो, एक्झामाइन देम ऑन ओथ, विटनेसला ओथवर एक्झामाइन करू शकतो त्याच्याच ऑफिसमध्ये. डिस्कवरी आणि इन्स्पेक्शन, काही डॉक्युमेंट्स किंवा काही थिंग्स असेल तर त्याचा डिस्कवरी करा, इन्स्पेक्शन करा सांगू शकतो. कंपेलिंग द प्रोडक्शन ऑफ डॉक्युमेंट, पार्टीजला आणि जे ऑब्जेक्शन घेतात त्यांना म्हणू शकतो की डॉक्युमेंट्स तुम्ही प्रोड्यूस करा. रिसेप्शन ऑफ एव्हिडन्सेस, ॲफिडेव्हिट घेऊ शकतो, एव्हिडन्सेस मागू शकतोस. इश्युइंग अ कमिशन्स फॉर द एक्झामिनेशन ऑफ विटनेसेस, कमिशन सुद्धा तो इश्यू करू शकतो. मीन्स ही हॅज ऑल पॉवर ऑफ द सिव्हिल कोर्ट अकॉर्डिंग टू द सीपीसी. And any proceeding before the marriage officer shall be deemed to be the judicial proceeding within the meaning of section 193 of the IPC. डेफिनेटली अशा प्रकारचे क्वेश्चन्स प्रिलिम्स मध्ये येतात. काय की 193 नुसार आयपीसीच्या सगळी जी प्रोसिडिंग आहे ही ज्युडिशियल प्रोसिडिंग म्हटली जाईल, म्हणजे जणू काही कोर्टासमोर इथे ट्रायल सुरू आहे एवढे अधिकार मॅरेज ऑफिसरला हे सगळं मॅटर बघताना आहे. Come to the next section. Next means next provision of this section, portions of this section. For the purpose of the enforcing the attendance of any person to give evidence, the local limits of the jurisdiction of marriage officer shall be the local limits of his district. आता हे सगळं करताना त्याच्या डिस्ट्रिक्ट, पूर्ण जो मॅरेज ऑफिसर डिस्ट्रिक्टचा आहे ते त्याचं पूर्ण लोकल ज्युरिस्डिक्शन असणार आहे. क्लिअर? जसे की कोर्टाचं ज्युरिस्डिक्शन इथे स्थापन करून दिलं असतं ते. If it appears to the marriage officer that the objections made to an intended marriage is not reasonable and has not been made in a good faith, ज्याने कोणी ऑब्जेक्शन केलेलं आहे मॅरेज सोलमनाइज नका करू म्हणून, ते कुठल्याही प्रकारे रिझनेबल नाही आहे,
किंवा कोणीही गुड फेथ मध्ये केलेलं नाही आहे, ही मे इम्पोज ऑन द पर्सन ऑब्जेक्शन कॉस्ट बाय वे ऑफ कंपल्सेशन नॉट एक्सिडिंग 1000 रुपीज. सपोज आई वडील आले, उगीच ऑब्जेक्शन घेत आहे की लग्न करू नका ह्यांचं असं वगैरे वगैरे, आणि जर मॅरेज ऑफिसरला वाटलं की कुठल्याही प्रकारे मॅरेज मध्ये प्रॉब्लेम येत आहे, दोन्हीही व्यक्ती सुज्ञान आहे, स्त्री आणि पुरुष इथे, तर मॅजिस्ट्रेट मॅरेज ऑफिसर इथे रिझनेबल नसेल आणि गुड फेथ मध्ये नसेल, तर त्याच्यावर कॉस्ट लावू शकतो, जो कोणी पार्टी ऑब्जेक्शन घेत आहे, कंपल्सेशन लावू शकतं एक्सिडिंग 1000 रुपीज, म्हणजेच नॉट एक्सिडिंग 1000 पर्यंत, अँड अवॉर्ड द होल ऑर एनी पार्ट देअर ऑफ टू द पार्टीज, आणि ते त्या मुला मुलींना म्हणजेच पार्टीजला देऊ शकतं ज्यांचे की मॅरेज इथे होणार आहे. अँड एनी ऑर्डर for cost so made may be executed in the same manner as decree passed by the district court within the local limits of whose jurisdiction the marriage officer has his office. जर 1000 रुपये नाही दिले त्याच्यावर एक्झिक्युशनही करता येतं सिम्पल. क्लिअर? Now come to the next section, procedure on receipts of objections by marriage officer abroad. Okay. Procedure on receipts of objection by marriage officer abroad काय आहे? Where an objection is made under section 7, 7 नुसार ऑब्जेक्शन तुमच्याकडे आले टू अ मॅरेज ऑफिसर कडे in a state of Jammu and Kashmir in respect of an intended marriage in the state, and marriage officer after making such inquiry into the matter as he thinks fit, objection आल्या त्याने inquiry केली आहे, entertain a doubt in a respect thereof, he shall not solemnize the marriage but shall transmit the record with such a statement respecting the matter as he thinks fit to the central government, and the central government after making such inquiry into the matter and after obtaining such advice as it thinks fit shall give its decision thereon in a writing to the marriage officer, who shall act in conformity with the decision of the central government. जेव्हाही कुठलंही भारतातलं ठिकाण नाहीये, एक स्पाऊस कुठला तरी बाहेरचा आहे, किंवा आता हे पहिले जम्मू काश्मीर टाकलं होतं, आता जम्मू काश्मीर इथे लागू होत नाही, जम्मू काश्मीरही होतं, किंवा अब्रॉड मधलं आहे आणि इथे मॅरेजवर त्या अब्रॉड मधून ऑब्जेक्शन आलेलं आहे, जे की इंडिया मधलं ठिकाण नाही आहे, म्हणजेच इंडियाच्या ज्युरिस्डिक्शनच्या बाहेरून जर ऑब्जेक्शन आलं असेल तर इथे तो सोलमनायझेशन करणार नाही मॅरेज ऑफिसर. पहिले ते ऑब्जेक्शन कुठे पाठवणार आहे? सेंट्रल गव्हर्नमेंटला, आणि सेंट्रल गव्हर्नमेंट नंतर इथे मॅरेज ऑफिसर जे काही आहेत समोर तुमचे, यांच्याशी कन्सल्ट करून पुढे यांच्या इन्क्वायरी करून याच्यावर जे काही कन्फर्मिटी निर्णय आहे ते डिसिजन्स घेणार आहे. म्हणजे जर इंडियाच्या बाहेरचं ज्युरिस्डिक्शन इन्व्हॉल्व असेल याच्यामध्ये, तिकडनं ऑब्जेक्शन आले असेल दुसरीकडून कुठूनही, तर हे फक्त मॅरेज ऑफिसरच्या हातात राहत नाही. आता सेंट्रल गव्हर्नमेंटचा प्रश्न आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट याच्यावर इन्क्वायरी करेल. डिक्लेरेशन्स बाय पार्टीज अँड विटनेसेस. ओके, आता मॅरेज करायचं म्हटल्यावर इथे डिक्लेरेशन्स लागतं, मग पार्टीजचं डिक्लेरेशन, अगेन विटनेसही लागतात. तुम्हाला माहिती आहे मॅरेज कसे होतात, लव्ह मॅरेज वगैरे. बिफोर द मॅरेज इज सोलमनाइज द पार्टीज अँड देअर विटनेसेस शल in the presence of the marriage officer sign a declarations in the form specified in the third schedule, and to this act and the declaration shall be countersigned by the marriage officer. क्लिअर? सो इथे स्पष्ट म्हटलं आहे की डिक्लेरेशन घेण्यात येणार आहे मॅरेज ऑफिसर समोर, आणि मॅरेज ऑफिसर हे थर्ड स्केड्यूल मध्ये याचा जो फॉर्मॅट दिलाय स्पेसिफाईड, त्यामध्ये डिक्लेरेशन घेऊन काउंटर साइन करण्यात येणार आहे, म्हणजे पार्टीज साइन करेल, मॅरेज ऑफिसर साइन करेल, अँड देन विटनेस ही सिग्नेचर करतील या डिक्लेरेशन. प्लेस अँड फॉर्म ऑफ द सोलमनायझेशन. काय प्लेस आणि फॉर्म काय आहे का, तर बघूया. द मॅरेज मे बी सोलमनाइज ऍट द ऑफिस ऑफ द मॅरेज. प्लेस काय आहे? प्लेस मॅरेज ऑफिसरचं ऑफिस असतं, तिथेच मॅरेज होऊ शकतं. or at the such or other place वरही करू शकता within the reasonable distance therefrom as the parties may desire. तुम्ही मंदिरात करू शकता आणि तिथले फोटो काढून इथे दाखवू शकता. and upon such conditions and the payment of such additional fees as may be prescribed. जे काही कंडिशन्स आहेत मॅरेज परफॉर्म करण्याच्या, मॅरेज कसं परफॉर्म झालं पाहिजे त्याप्रमाणे, तुमच्या तुमच्या कस्टम प्रमाणे, आणि तुम्ही हार घालून मॅरेज ऑफिसर समोर ऑफिसर करू शकता. अँड अगेन पेमेंट आणि ॲडिशनल फीस सुद्धा तुम्हाला तिथे पे करावी लागणार. The marriage may be solemnized in any form which the parties may choose to adopt. तुम्ही कुठल्याही प्रकारे मॅरेज करू शकता. जर एक स्पाऊस म्हणत असेल मी मॉमेडियन आहे, मला त्या प्रकारे करायचं आहे, तर तुम्ही करू शकता. एक स्पाऊस म्हणत असेल मी हिंदू आहे, तर मला हिंदूनी करायचं, तर यू कॅन डू. त्याच्यावर कोणत्याही प्रकारे ऑब्जेक्शन आहे. तुम्ही हार घालूनही करू शकता, तुम्ही सप्तपदी घेऊनही करू शकता, तुम्ही कुठल्याही प्रकारे करू शकता. Provided that it shall not be complete and binding on the parties unless each party says to other in the presence of the marriage officer and the three witnesses and in the language understood by the parties
I, A, take B to be my lawful wife or husband. बट हे बाइंडिंग आहे काय म्हटलं, प्रोव्हाइडेड दॅट इट शॅल नॉट बी कम्प्लीट अँड बाइंडिंग. जोपर्यंत मॅरेज कम्प्लीट होणारच नाही, बाकी तुम्ही काय पद्धती करायचं ते करा, मॅटर करणार नाही, बट हा मॅरेज जो आहे कम्प्लीट तोपर्यंत मानण्यात येणार नाही की मी आजपासून हिला वाईफ म्हणतो किंवा मी आजपासून हिला माझा हजबंड असं आम्ही इथे डिक्लेअर करतो. तोपर्यंत तुमचं मॅरेज कम्प्लीट होणार नाही. तुमच्या विटनेसेस समोर आणि तुमच्या मॅरेज ऑफिसर समोर ज्या भाषेत सगळ्यांना समजतं त्या आणि एकमेकांना समजतं त्या भाषेमध्ये तुम्हाला इथे सोलमनायझेशन करायचं. दिस इज युअर सेक्शन 12. कम टू द सेक्शन 13, सर्टिफिकेट ऑफ मॅरेज. नाव आता सर्टिफिकेट सगळ्यात महत्वाची गोष्ट, तर कागदपत्र पाहिजे म्हणून तर आम्ही तुमच्याकडे आलोय, नाही तर काय आम्ही आमचं दोघं जण कुठेही राहिलो असतो. ठीक आहे की नाही. सो when the marriage has been solemnized, the marriage officer shall enter a certificate thereof in the form specified in the fourth schedule. तुमचं सर्टिफिकेट फोर्थ शेड्यूल मधून देण्यात येणार आहे, इन अ बुक टू बी केप्ट बाय हिम for the purpose and be called marriage certificate book, and such a certificate shall be signed by the parties to the marriage and the 3 witnesses. या सर्टिफिकेट पार्टीज आणि विटनेसेसच्या सही राहणार आहे, ही इश्यू मॅरेज ऑफिसर तुम्हाला करणार आहे. ऑन अ सर्टिफिकेट बिंग एंटर्ड इन टू द मॅरेज सर्टिफिकेट बुक, ज्या दिवशी हे सर्टिफिकेट एंटर होणार आहे मॅरेज सर्टिफिकेट बुक मध्ये बाय द मॅरेज ऑफिसर, द सर्टिफिकेट शॅल बी डीम्ड टू बी द कॉन्क्लुसिव्ह एव्हिडन्स ऑफ दॅट फॅक्ट दॅट द मॅरेज अंडर दिस ऍक्ट हॅज बीन सोलमनाइज्ड and that all formalities respecting to the signature of a witness have been complied with. ज्या दिवशी तुमच्याकडे सर्टिफिकेट येणार आहे या सगळ्या प्रोसिजर कंप्लीट करून तर तुमचं लग्न झालं याचा हा एव्हिडन्स असणार आहे आणि तुमचं या पूर्ण कंडिशन फॉलो करून मॅरेज सोलमनाइज झालेलं आहे आणि तुमचे जे साक्षीदार आहेत त्यांचे ही सिग्नेचर इथे असणार आहे आणि मॅरेज कंप्लीट झालं असं इथे डिक्लेरेशन करण्यात येणार. Come to the section 14. New notice when marriage not solemnized within 3 months. Okay. Whenever marriage is not solemnized within the 3 calendar months. Suppose ही proceeding सुरू झाली पण 3 महिने होऊन गेलेले आहे नोटीस पाठवून इंटेन्शनची, मॅरेज सोलमनाइज नाही झालेला आहे. फ्रॉम द डेट ऑन विच द नोटीस thereof has been given to the marriage officer. आम्ही दिली दोघांनी नोटीस की आम्हाला लग्न करायचं, पण 3 महिने अजून काही पत्ता नाही आहे, इन्क्वायरी सुरू आहे. ॲज रिक्वायर्ड बाय सेक्शन 5 or where an appeal has been filed under subsection 2, section 8, एक तर अपील फाईल झाली असेल, इन्क्वायरी सुरू असेल, व्हॉट एव्हर, एक तर इन्क्वायरी तुम्ही 30 दिवसात कंप्लीट करायला पाहिजे होती, अपीलचंही तुम्हाला लवकरात लवकर निर्णय द्यायला पाहिजे. विदिन अ 3 months फ्रॉम द डेट ऑफ द डिसिजन ऑफ द डिस्ट्रिक्ट कोर्ट ऑन सच अपील or where the record of the case has been transmitted to the central government under section 10. काय म्हटलंय बघा ते. Whenever a marriage is not solemnized within a 3 months, जर 3 महिन्यात मॅरेज सोलमनाइज नाही झालं कुठल्याही कारणावरून, फ्रॉम द डेट ऑफ विच नोटीस thereof has been given to the marriage officer as is required section 5 or where the appeal has been filed under section 2 of section 8, या दोन्ही केसमध्ये मग तिथून काय करायचं, विदिन अ 3 months फ्रॉम द डेट ऑफ द डिसिजन ऑफ द डिस्ट्रिक्ट कोर्ट ऑफ सच अपील, ज्या दिवशी इथे अपीलचं डिसिजन लागलेलं आहे तिथून पुढे 3 months मध्ये or where the record of the case has been transmitted to the central government, आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला सेक्शन 10 नुसार कुठले, आता सेक्शन 10 मध्ये ज्या काही कंडिशन्स सांगितल्या होत्या, जर कुठल्याही प्रकारे अदर अब्रॉड मधलं मॅटर असेल तर तो रेकॉर्ड सेंड झालेला होता, तिथून 3 महिन्यामध्ये विदिन अ 3 months फ्रॉम द डेट ऑफ द डिसिजन ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट, द नोटीस अँड all other proceeding arising therefrom shall be deemed to have lapsed, and no marriage officer shall be solemnize the marriage until new notice has been given in the manner laid down in this act. जर 3 महिने एक्सपायर तुम्ही पुढे काहीही केलं नाही 3 महिन्यामध्ये, सपोज तुमच्या अपील मधून रिजेक्ट होऊन आलेला आहे, तर तुम्हाला न्यू नोटीस द्यावी लागेल ज्या काही त्रुटी होत्या ह्या सगळ्या काम पूर्ण खतम करून. ठीक आहे. सो न्यू नोटीसमुळे पुन्हा तुम्हाला ही प्रोसिजर परत करावी लागेल जर तुमचं रिजेक्ट होऊन आलं आहे आणि त्यांनी काही तुम्हाला दुरुस्ती करायला सांगितली आहे तर. Come to the chapter 3rd of this special marriage act, registration of the marriage celebrated in other forms. Okay, आता बघूया. Registration of marriage celebrated in other forms. Any marriage celebrated whether before or after the commencement of this act other than a marriage solemnized under this special marriage act. 1872. 1872 चा जो ऍक्ट होता त्यानुसार तुम्ही लग्न केलेलं नाही
किंवा हा ऍक्ट आला याच्यानंतर या ऍक्टच्या नुसार तुम्ही लग्न केलेलं नाही, तुम्ही वेगळ्याच काहीतरी प्रकारे लग्न करून टाकलं, or under this act may be registered under the chapter by a marriage officer in the territories to which this act extend its following conditions are fulfilled. मग आता तुम्हाला जर रजिस्ट्रेशन करायचं असेल, तुम्ही केलं नाही तर काय, तर a ceremony of marriage has been performed between the parties and they have been living together as a husband and wife ever since. तर तुम्हाला ज्या काही प्रकारे सेरेमनीज तुम्ही लग्नाच्या केल्या त्या त्या तुम्हाला सांगणे गरजेचं आहे. ह्या फुलफिल केल्या का तुम्ही, आणि आता तुम्ही दोघं एकत्र राहत आहात का, आणि किती दिवसापासून एकत्र राहतात हे तुम्हाला आधी दाखवून देणं गरजेचं आहे. देन यू कॅन solemnize युअर मॅरेज फ्रॉम स्पेशल मॅरेज ऍक्ट. की आम्ही मंदिरात लग्न केलं होतं, एवढे एवढे जण लग्नाला होते आणि तेव्हापासून आम्ही एकत्र राहतोय, पण आमचं रजिस्ट्रेशन झालं नाही, 1872च्या ऍक्ट पासूनही नाही झालं आणि या पण नाही. नायदर पार्टी हॅज ऍट अ टाइम ऑफ द रजिस्ट्रेशन मोर दॅन वन स्पाउस लिव्हिंग. कुठल्याही प्रकारे मला दुसरी पत्नी किंवा दुसरा पती नाही आहे, आम्ही दोघंच एकमेकांचे आहोत. नायदर पार्टी इज अन इडियट ऑर लुनॅटिक. आम्ही दोघांपैकी एकही लुनॅटिक किंवा इडियट नाही आहोत. दॅट द पार्टीज हॅव कम्प्लिटेड द एज ऑफ 21 अँड 80 इयर्स. क्लिअर. सो आम्ही दोघांनीही इथे काय केलेलं आहे, द पार्टीज हॅव कम्प्लिटेड द एज ऑफ 21 इयर्स ऍट द टाइम ऑफ द रजिस्ट्रेशन. दोघही पार्टी इथे 21 वर्षाच्या वर आहोत आता, कारण जेव्हा लग्न झालं होतं त्या सिच्युएशन मध्ये आम्ही 18 आणि 21 वर्ष पार केलेलं होतं. द पार्टीज आर नॉट विदिन द डिग्रीज ऑफ प्रोहिबिटेड रिलेशनशिप. वी आर नॉट कम्स अंडर द प्रोहिबिटेड रिलेशनशिप्स, provided that in the case of the marriage celebrated before the commencement of this act, या ऍक्टला अस्तित्वात येण्याच्या आधी, अंमलात येण्याच्या आधी आमचं जर लग्न झालेलं आहे कुठल्या तरी सेरेमनीनुसार, दिस कंडिशन शॅल बी सब्जेक्ट टू एनी लॉ, custom or usage having the force of the law governing each of them permits of the marriage between the two. येस, हा जर ऍक्ट येण्याच्या आधी तुम्ही आधी लग्न केलं असेल आणि त्या प्रकारे मॅरेज सेलिब्रेटेड केलं असेल तुम्ही, तर कुठल्या कस्टम्स किंवा कुठल्या लॉ, कस्टम्स आणि युसेजने तुम्हाला ही परमिशन दिली होती की कुठल्याच लॉ आणि कस्टम युसेजच्या तुम्ही याच्यामध्येच येत नाही, हे तुम्हाला सिद्ध करणे गरजेचं आहे की कुठल्या कस्टमनी केलं. मग कस्टम तर राहणारच आहे ना लग्नाचं म्हटलं. दोघ जण असेच सोबत राहताय तर जमणार नाही ना. तुम्ही सेलिब्रेट कसं केलं, लग्न तर करावंच लागणार आहे. एक तर मंदिरात करा, मस्जिदमध्ये करा, कुठेही करा, कुठल्या कस्टमनी, कुठल्या युसेजनी, कुठल्या कायद्याने तुम्ही लग्न केलं होतं हे आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला इथे सोलमनाइज करून देऊ, नो प्रॉब्लेम, सर्टिफिकेट देऊ. The parties have been residing within the district of the marriage officer for a period not less than 30 days immediately preceding the date on which the application is made to him registration. जेव्हा तुम्ही राहत आहात एकत्र, तर आमच्याकडे ज्या दिवशी नोटीस देता तुम्ही, त्याच्या 30 दिवस आधीपासून आमच्या ज्युरिस्डिक्शन मध्ये राहणं गरजेचं आहे. तुम्ही कोणत्याही दुसऱ्याच्या डायरेक्टली ज्युरिस्डिक्शन मध्ये जाऊन देऊ शकत नाही. Procedure for registration. What is the procedure for registration? Again, upon a receipt of an application signed by both parties. तुम्ही एक application sign केलेलं आहे, नोटीस म्हणतो आपण त्याला, ते साइन करून पार्टीज टू द मॅरेज फॉर द रजिस्ट्रेशन ऑफ देअर मॅरेज अंडर दिस चॅप्टर. तुम्ही ऍप्लिकेशन दिलं, आमच्या दोघांच्या सह्या आहे, आम्हाला रजिस्ट्रेशन करून द्या, सोलमनायझेशन करून द्या. शल गिव्ह अ पब्लिक नोटीस देअर ऑफ इन सच अ मॅनर ॲज मे बी प्रिस्क्राइब्ड अँड आफ्टर अलाविंग अ पिरियड ऑफ 30 days. आता इथे मॅरेज ऑफिसर पब्लिक नोटीस देणार आहे, म्हणजे कॉन्स्पिशियस पार्टवर ऑफिसरच्या चिटकवणार आहे आणि तिथून 30 दिवसाच्या आत फॉर ऑब्जेक्शन साठी कोणालाही सांगणार आहे की कोणाला काय ऑब्जेक्शन आहे का, या म्हणजे या व्यक्तीची दुसरी पत्नी तर नाही, या व्यक्तीचा दुसरा पती तर नाही. आफ्टर हिअरिंग एनी ऑब्जेक्शन, जर ऑब्जेक्शन असेल तर त्यांना ऐकून घेण्यात येणार. रिसिव्ड विदिन दॅट पिरियड शल इफ सॅटिस्फाईड दॅट ऑल द कंडिशन्स मेन्शन इन सेक्शन 15 आर फुलफिल्ड, सगळ्या कंडिशन फुलफिल झालेल्या आहे, then enter a certificate of the marriage in the marriage certificate book in the form specified in 5th schedule, and such a certificate shall be signed by the parties to the marriage and by 3 witnesses. Clear? अपील्स फ्रॉम ऑर्डर अंडर सेक्शन 16. सपोज इथे कुठल्याही प्रकारे सेक्शन 16 मध्ये ज्या काही ऑर्डर कोणी काढले आहे, मॅरेज रजिस्ट्रेशन ऑफिसरनी काढलेले आहे, तर याच्यावर अपील होऊ शकते का, तर येस. एनी पर्सन अग्रीड बाय अन ऑर्डर ऑफ द मॅरेज ऑफिसर रिफ्युजिंग टू रजिस्टर अ मॅरेज अंडर दिस चॅप्टर,
जर इथे रजिस्ट्रेशन रिफ्यूज केलंय मॅरेज ऑफिसरनी 16 मध्ये नाही सोलमनायझेशन करून दिलं तर within the 30 days from the date of the order, appeal against that order to the district court within the local limits of whose jurisdiction the marriage officer has his office, and the decision of the district court on such appeal shall final. You can file an appeal in that particular district jurisdiction to the district court, and the marriage officer to whom the application was made shall act in conformity with this such a decision. आणि मग नंतर मॅरेज ऑफिसर कोर्टाची जी काही ऑर्डर येईल त्याप्रमाणे काम करणार. कम टू द नेक्स्ट, इफेक्ट्स ऑफ रजिस्ट्रेशन ऑफ मॅरेज अंडर दिस चॅप्टर. या ऍक्ट मध्ये जर तुमचं मॅरेजचं रजिस्ट्रेशन झालं आणि तुमच्याकडे सर्टिफिकेट आलं तर काय फरक किंवा काय परिणाम त्याचे आहेत. Subject to the provision contained in subsection 2 of section 24, where a certificate of marriage has been finally entered into the marriage certificate book. तुमचं सर्टिफिकेट मॅरेजचं फायनली सर्टिफिकेट बुक मध्ये एंटर करण्यात आलं म्हणजे तुमचं मॅरेज रजिस्ट्रेशन झालं. The marriage shall, as from the date of such entry, be deemed to be the marriage solemnized under this act. की तुमचं मॅरेज कम्प्लीट झालं असं म्हटलं जाईल. अँड ऑल चिल्ड्रन बॉर्न आफ्टर द डेट ऑफ द सेरेमनी मॅरेज, याच्या नंतर जे काही हे चिल्ड्रन तुम्हाला होणार आहे ते तुमचे लिजिटिमेट सन असतात म्हणजे चिल्ड्रन असतात. whose name shall also be entered into the marriage certificate book shall in all respects be deemed to be and always to have been a legitimate children of their parents. उद्या चालून तुम्ही म्हणू शकत नाही की हे माझं लेकरू नाही. क्लिअर. 112 ऑफ द इंडियन एव्हिडन्स ऍक्ट. Within the gestation period, any women pregnant, any women gives birth of child, then it shall be presumed, it conclusive proof that the child of that particular persons or her husband. Clear. Provided that nothing contained in this section shall be construed as conferring upon any such a children any rights in or any property any persons other than their parents in any case where but such a passing of this act such a children would have been incapable of possessing or acquiring any such rights by reasons of any such rights by reasons of their not being the legitimate children of their parents. हे बघा इथे फक्त एंटर होणार आहे तुमची, इथे तुम्हाला प्रॉपर्टी किती मिळणार वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचं इथे काही म्हटलेलं नाही आहे. उद्या चालून कुठलाही चिल्ड्रन जर इनकॅपेबल असेल अक्वायरिंग प्रॉपर्टीला तर यू कॅन टेक ऍक्शन्स बिंग लेजिटिमेट चिल्ड्रन ऑफ दिस पॅरेंट्स. ओके, सो तो भाग वेगळा. इथे फक्त मॅरेजशीच रिलेटेड बोलण्यात आलेला आहे. Chapter 4th of this Special Marriage Act, that is consequences of marriage under this act. What are the consequences of marriage under this act? Effects of the marriage on member of the undivided family. या मॅरेजचा सपोज एक हिंदू किंवा बुद्धिस्ट किंवा शीख किंवा जैनाची एक अनडिवायडेड फॅमिली आहे म्हणजे जॉईंट फॅमिली आहे. त्यामध्ये जवळपास 10-12 लोक राहतात आणि एक कोणतरी छोटा भाऊ इथे इंटरकास्ट मॅरेज करून घरी एक मुलगी घेऊन येतो. द मॅरेज सोलमनाइज्ड अंडर दिस ऍक्ट ऑफ एनी मेंबर ऑफ अनडिवायडेड फॅमिली हू प्रोफेसेस द हिंदू, बुद्धिस्ट, सिख, जैना religion shall be deemed to effect his severance from such a family. काय म्हटलंय? डीम्ड टू बी इफेक्ट फ्रॉम हीज सेव्हरन्स फ्रॉम सच अ फॅमिली. ठीक आहे, हा एक सेव्हरन्सचा इफेक्ट जाणू शकतो. बट कुठल्याही प्रकारे हिंदू, बुद्धिस्ट, सिख आणि जैन म्हणजे तुम्ही जे म्हणतात ना की माझ्या घरात यायचं नाही वगैरे हे असं काही नाही. डीम्ड टू बी इफेक्ट सेव्हरन्स फ्रॉम सच अ फॅमिली. सेव्हरन्स फ्रॉम सच अ फॅमिली मीन्स असं काहीही नाहीये की तुम्हाला प्रॉपर्टी मिळणार नाही. यू कॅन क्लेम फॉर द सेव्हरन्स किंवा सेपरेशन, नो प्रॉब्लेम. मॅरेज अंटरकास्ट केल्यामुळे कुठल्याही प्रकारे तुम्हाला काहीही नुकसान होत नाही. पण अनडिवायडेड फॅमिलीमध्ये असेल तर डीम्ड समजलं जाईल सेव्हरन्स. राईट्स अँड डिसॅबिलिटीज नॉट इफेक्ट बाय ऍक्ट. कुठल्याही प्रकारे राईट्स डिफेक्टेड किंवा डिसॅबिलिटी या ऍक्ट नुसार केल्या जाणार नाही. सब्जेक्ट टू द प्रोव्हिजन ऑफ सेक्शन 19, एनी पर्सन हुज मॅरेज इज सोलमनाइज्ड अंडर दिस ऍक्ट shall have the same rights and shall be subject to the same disabilities in regards of such a rights of the successions to the property as a persons to whom the caste disabilities removal act. डेफिनेटली कास्ट डिसॅबिलिटीज रिमूव्हल ऍक्ट पण आहे आपल्याकडे 1850चा. तर असं काही इथे फरक पडणार नाही. रिवार्ड राईट्स ऑफ सक्सेशन्स प्रॉपर्टी याच्यावर कुठल्याही प्रकारे इफेक्ट होणार नाही. राईट्स आणि डिसॅबिलिटी. सक्सेशन्स टू प्रॉपर्टी ऑफ ए पार्टी इज मॅरिड अंडर दिस ऍक्ट. काय आहे सक्सेशन्स?
नॉटविथस्टँडिंग एनिथिंग रेस्ट्रिक्शन कंटेन इन द इंडियन सक्सेशन ऍक्ट. कुठल्याही प्रकारे इंडियन सक्सेशन ऍक्टवर रेस्ट्रिक्शन नाही आहेत विथ रिस्पेक्ट टू इट्स अप्लिकेशन. ओके, तर हे डोंट रीड इट, काही गरज नाही. अगेन पारसी स्पेशल ऍक्ट पण आपल्याकडे आहे वगैरे वगैरे. 21 मध्ये सांगितलं की स्पेशल प्रोव्हिजन इन अ सर्टन केसेस वेअर द मॅरेज इज सोलमनाइज्ड अंडर दिस ऍक्ट ऑफ एनी पर्सन whose professions the Hindu, Buddhist, Sikh, Jaina religions with the persons whose professes a Hindu, Buddhist जे काही सगळे आहेत ते shall not apply and so much for section 20 as creates a disability shall also not apply. स्पेशल प्रोव्हिजन सर्टन केसेस मध्ये जर तुम्ही एका कास्ट मध्ये येतात तर तुम्ही तुमच्या स्पेशल लॉनी जा, काही फरक पडणार नाही. इंटरकास्ट वाल्यांसाठी हा ऍक्ट तुम्हाला इथे दिलेला आहे फक्त. ठीक आहे. सो दिस इज युअर स्पेशल मॅरेज ऍक्ट. इथपर्यंत आपण पाहिलेलं आहे. जस्ट गिव्ह मी 1 मिनिट. आपण इथे थांबूया आज.